नमस्कार, मी सिद्धी राऊत, सिद्धी योगतज्ञ आणि शतायुषी भव या प्लॅटफॉर्मची संस्थापिका. माझं असं ध्येय आहे की येत्या 5 वर्षात कमीत कमी 10,000 लोकांना योग प्रशिक्षण देऊन त्यांना मानसिक आणि शारीरिकरित्या सुदृढ बनवायचं आहे. आणि म्हणूनच मी योगा बॅचेस तर घेतेच, परंतु असे काही लोक आहेत की ज्यांना दररोज योगा क्लास करणं किंवा सेशन अटेंड करणं जमत नाही. तर त्यांच्यासाठी मी हे छोटेसं 15 ते 20 मिनटाचं वर्कआउट केलेलं आहे की तुम्ही जर हे रोज केलात तरी खूप तुम्हाला याचे फायदा मिळेल. तर नक्की बघा आणि दररोज हे माझ्याबरोबर करा, तर तुम्हाला नक्की फायदा मिळेल. थँक्यू एव्हरीवन. नमस्कार, मी सिद्धी राऊत, सिद्धी योगतज्ञ आणि शतायुषी भव या प्लॅटफॉर्मची संस्थापिका. गुड मॉर्निंग एव्हरीवन. आपण काही योगासनं, स्ट्रेचिंग, प्राणायाम करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला यासाठी एक योगा मॅट किंवा ब्लँकेट किंवा चादर लागेल, जी तुम्हाला अंतरावी लागेल आणि त्यावर आपल्याला वज्रासनामध्ये म्हणजेच दोन्ही पाय फोल्ड करून अशा प्रकारे बसायचं आहे. दोन्ही पाय फोल्ड करून असं बसायचं आहे. ठीक आहे, सर्वांनी पोझिशन घ्या. दोन्ही पाय फोल्ड करून बसा. दोन्ही हात थाईजवर, बॅक स्ट्रेट, डोळे बंद. डीप इनहेल, दीर्घ खोल श्वास भरा. डीप इनहेल, स्लोली एक्झेल, सावकाश सोडा. जशी तेलाची धार सोडतात त्याप्रमाणे श्वास सोडा. पुन्हा एकदा डीप इनहेल, स्लोली एक्झेल, आता हा श्वास, भरलेला श्वास आपल्याला रोखून ठेवायचा आहे. ओके, आता पुन्हा एकदा दीर्घ खोल श्वास भरा. डीप इनहेल, होल्ड 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Slowly exhale, exhale, exhale. Relax yourself. One more time, deep inhale, slowly exhale. ओके, आता आपण नेक स्ट्रेचिंगला सुरुवात करूया. नेक अप डाऊन करायचा आहे. इनहेल करत करत मान वर न्यायची आहे आणि एक्झेल करत करत खाली चिन टच झालं पाहिजे. ज्यांना स्पॉन्डिलिसिसचा इश्यू आहे त्यांनी खाली मान न्यायची नाही आहे, त्यांनी फॉरवर्ड बेंडिंग नाही करायची, त्यांनी फक्त अप अँड देन सेंटर. ओके, बाकी सर्वांनी माझ्याबरोबर करा. इनहेल अप, एक्झेल डाऊन, चिन टच, अप, डाऊन, up, down, up, down. One more time, up, down. रिलॅक्स. आता मानेचे हे जे स्नायू आहेत ते मागे खेचून घ्या. साईडला न्या. स्लोली स्लोली स्लोली. लेफ्टला या समोर. पुन्हा मागे खेचून घ्या. अपोजिट साइड. होल्ड, कम बॅक. पुन्हा घ्या मागे खेचून. लेफ्ट, सेंटर, राइट, सेंटर. वन मोर टाइम. लेफ्ट, कम बॅक, राइट, कम बॅक. रिलॅक्स. आता आपल्याला नेक रोटेशन करायचं आहे. स्पॉन्डिलिसिसवाल्यांनी थांबा. बाकी सर्वांनी डोळे बंद, मान खाली घ्यायची अशी. इनहेल, श्वास भरता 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 सेंटरला न्यायची मागे आणि श्वास सोडता सोडता स्लोली डाऊन. ओके, कंप्लीट सर्कल करा. स्पॉन्डिलिसिसवाल्यांनी फॉरवर्ड बेंडिंग करायची नाही, त्यामुळे त्यांनी काय करायचं, मान मागे न्यायची आहे
आणि तिथून शोल्डरपर्यंत आणि पुन्हा सेंटरला अपोजिट शोल्डरपर्यंत असं हाफ सर्कल करायचं आहे. ओके, रेस्ट ऑल डू कंप्लीट सर्कल. पूर्ण स्लोली, जेवढं तुम्ही स्लो करणार तेवढं तुम्हाला बेनिफिट जास्त मिळणार. अगेन इनहेल, स्लोली एक्सेल. आता अपोजिट साइड अँटी क्लॉकवाइज. इनहेल, स्लोली एक्सेल. इनहेल, एक्सेल. Inhale, exhale. One more time. Inhale and slowly exhale. Okay, relax everyone. आता अलगद मानेला आपल्याला झटका द्यायचा आहे. मानेला झटका देऊया. हो, लेफ्ट, राईट, लेफ्ट, right, left, right, left, right. Relax, relax. आता दोन्ही हात लॉक करूया एकमेकांमध्ये आणि हाताचे अंगठे बेंबीवर ठेवून हात मागे खेचून घ्या, शरीराला चिकटलेले. आणि आपल्याला शोल्डर रोटेट करायचे आहेत, पूर्ण गोल फिरवायचे आहेत. 1 2 3 4 and 5. आता मागून पुढे या. 1 2 3 4 and 5. रिलॅक्स एव्हरीवन. दोन्ही हाताची बोटं एकत्र आणून खांद्यांवर ठेवून एल्बो जॉईन. इनहेल अप. मागे गेल्यानंतर इथे हे हात असे टच झाले पाहिजे. अँड देन एक्सेल डाऊन. इनहेल अप, exhale down, up, down, up, down, up, hold, slowly down. आता अँटी क्लॉकवाइज मागून पुढे यायचं आहे. इनहेल and then exhale. Inhale up, exhale down, up, down, up, hold, slowly down. Relax, relax yourself. Everyone relax. ओके, आता आपण उभं राहूया. उभं राहून स्ट्रेचिंग करूया. पोझिशन घ्या सर्वांनी. ओके, आता आपल्याला दोन्ही लेगमध्ये, दोन्ही पायांमध्ये एका पंजाचा अशा प्रकारे डिस्टन्स घ्यायचा आहे. ओके, अशा प्रकारे डिस्टन्स घेऊन उभं राहायचं आहे. दोन्ही हाताचे पंजे ओपन आणि हात साईडला घ्यायचे आहेत आणि आपल्याला पुढे पुश करायचे आहेत. 1 2 3 4 5. आता मागे 1 2 3 4 5. डाऊन 1 2 3 4 5. अप 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता आपल्याला रोटेट करायचे आहेत हात. हाताचे म्हणजे अशा प्रकारे घ्यायचे आहेत. आपल्याला पूर्ण सर्कल बनवायचा आहे. 1 2 3 4 and 5. आता मागून पुढे या. 1 2 3 4 and 5. रिलॅक्स. हाताला असं झाडा. ओके, दोन्ही हात कमरेवर. वेस्ट रोटेशन करूया स्लोली. 1 2 3 4 5
6 7 8 अँटी क्लॉकवाईज 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. दोन्ही लेग जॉईन करा. दोन्ही लेग जॉईन. आपल्याला आता नी रोटेशन करायचं आहे. नी रोटेशन करण्यासाठी दोन्ही लेग जॉईन. दोन्ही हाताचे पंजे ओपन. नीवर ठेवा. नी थोडेसे बेंड करायचे आहेत आणि आपल्याला गोल फिरवायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 अँटी क्लॉकवाईज 1 2 3 4 5 6 7 8. रिलॅक्स एव्हरीवन. आता आपण खाली बसूया. खाली बसून आपल्याला बटरफ्लाय पोजमध्ये यायचं आहे. ओके. दोन्ही लेग जॉईन. बटरफ्लाय पोजमध्ये या. दोन्ही लेग अशा प्रकारे जॉईन करायचे आहेत आणि जेवढे पाय स्वतःकडे मागे खेचून घेता येईल तेवढे मागे खेचून घ्यायचे आहेत. दोन्ही हाताने पायाच्या बोटांना लॉक करायचा आहे. अंगठ्यावर बॅक स्ट्रेट आणि इनहेल एक्सेल. इनहेल अप एक्सेल डाऊन. इनहेल अप एक्सेल डाऊन. इनहेल अप एक्सेल डाऊन. आता हळूहळू स्पीड वाढवायचा आहे. नॉर्मल ब्रीदिंग आणि स्पीड वाढवा. बॅक स्ट्रेट. मेक शुअर तुम्ही असे नाही बसतात, पुढे वाकायचं नाही किंवा मागे जास्त झुकायचं नाही आहे. बॅक स्ट्रेट ठेवायची आणि फक्त पायांना वर खाली करायचं आहे. ह्याच्यामुळे हिप जॉईंट ओपन होतं आणि थाईजचं, कमरेचं आणि पोटाकडचं एक्स्ट्रा फॅट जे असतं ते कमी होतं. तर त्यामुळे हे प्रॉपरली करा. ज्यांना थाईजचा इश्यू असतो की खूप जाड असतात आणि त्याच्यामुळे लूक खूप खराब होतं, तर त्यांनी हे जरूर रोज संध्याकाळी किंवा सकाळी जेव्हा ही पोट रिकामी असतं तुम्ही करू शकता. कंटिन्यू करा. थोडा स्पीड वाढवा. एव्हरीवन बॅक स्ट्रेट. ओके. रिलॅक्स. दोन्ही हाताचे पंजे ओपन आणि आपण आता पायांना खाली दाबूया. 1 2 3 4 5. खालून वर घ्यायचा आहे स्लोली, बिकॉज हिप जॉईंट ओपन झालेले आहेत. चटका द्यायचा नाही आहे, स्लोली यायचं आहे. 1 2 3 4 5 आणि खाली पुश करा आणि टॅप करा. बॅक स्ट्रेट होण्यासाठी हाताचा सपोर्ट घ्या अँड टॅप. ह्याच्यामुळे पूर्ण पायांमध्ये ब्लड सर्क्युलेशन प्रॉपरली होतं. ओके. रिलॅक्स. आता आपल्याला दोन्ही पायाचे पंजे जे आहेत ते खाली स्ट्रेच करायचे आहेत. तर आपल्याला दोन्ही पायांचे पंजे खाली स्ट्रेच करायचे आहेत, खाली दाबायचे आहेत. अप डाऊन अप डाऊन अप डाऊन अप डाऊन. ऑल्टरनेट लेग. अप डाऊन करा. स्ट्रेच करा थोडासा. दाबून ठेवा. होल्ड रिलीज होल्ड रिलीज अशा प्रकारे. ओके. दोन्ही लेगमध्ये डिस्टन्स इन आउट करूया. इन आउट
in, out, in, out, in, out, in, out. Continue. व्हेरी गुड. स्पीड वाढवा थोडासा. अप्पर बॉडी स्ट्रेट राहिली पाहिजे, हल्लेच नाही पाहिजे अजिबात. ओके, आता रोटेट करूया दोन्ही पायाच्या पंजांना. गोल फिरवा पूर्ण. 1 2 3. व्हेरी नाईस. अँटी क्लॉकवाईज उलट दिशेने. 1 2 3. ऑसम. आता दोन्ही लेग जॉईन करा एकमेकांबरोबर आणि एकत्र गोल फिरवूया. 1 2 3. उलट दिशेने. 1 2 and 3. व्हेरी गुड. रिलॅक्स एव्हरीवन. पायाची स्ट्रेचिंग, नेक स्ट्रेचिंग, पूर्ण बॉडी स्ट्रेचिंग आपली पूर्ण झालेली आहे. ओके, आता आपण एक प्राणायाम करूया. सर्वांनी पोझिशन घ्या. प्राणायाम करण्यासाठी तुम्ही सुखासन, पद्मासन किंवा अर्ध पद्मासनमध्ये बसू शकता. ओके, पायाची पोझिशन मी तुम्हाला दाखवते. अर्ध पद्मासन म्हणजे हे झालं. ओके, एक पाय वर घेऊन. पूर्ण पद्मासन म्हणजे दोन्ही पाय तुम्ही असे घेतले म्हणजे हे पूर्ण पद्मासन झालं. जर हे नाही जमत असेल तर तुम्ही सुखासन म्हणजे आपण नॉर्मल जशी मांडी घालून बसतो असंही बसू शकता. ज्या पोझिशनमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात त्याच्यामध्ये बसा. ठीक आहे, पोझिशन घ्या सर्वांनी. ओके, आता आपण भ्रामरी प्राणायाम करूया. भ्रामरी प्राणायाम करण्यासाठी आपल्याला इंडेक्स फिंगर भुवयांच्या वरती कपाळावर ठेवायचा आहे. बाकीची 3 बोटं अलगद डोळ्यांवर, डोळे दाबायचे नाही आहेत, जस्ट बाहेरचा प्रकाश जाऊ नये यासाठी ठेवायचे आहेत. त्यानंतर अंगठ्याने कान लॉक करायचे आहेत. ओके, म्हणजे अशा प्रकारे तुमच्या हाताची पोझिशन असेल. बॅक स्ट्रेट असली पाहिजे आणि भवरा जसा गुणगुण करतो, हमिंग साऊंड काढतो, असं तोंड बंद करून आपल्याला हमिंग साऊंड काढायचा आहे श्वास भरल्यानंतर. ओके, आपण आता सुरुवात करूया. 3 वेळा आपण भ्रामरी करणार आहोत. इनहेल, inhale, inhale, रिलॅक्स. शांती पाठ करूया. इनहेल, ओम शांती है, शांती है, शांती है. दोन्ही हात एकमेकांवर रब करा आणि सर्वप्रथम डोळ्यांवर ठेवा. पुन्हा एकदा दोन्ही हात एकमेकांवर रब करा आणि ही निर्माण झालेली पॉझिटिव्ह एनर्जी केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत घेऊन जा. हात फिरवत असताना मनात असा विचार करायचा की ही पॉझिटिव्ह एनर्जी माझं संपूर्ण शरीर सुदृढ करीत आहे. थँक्यू. थँक्यू एव्हरीवन. थँक्यू युनिवर्स. थँक्यू.